बाहेर गाड्यावर विकत मिळतो सेम त्याच चवीचा बटाटे वडा अगदी घरच्या घरी कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मीडियम साईजचे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण जास्त उकडून घ्यायचे नाहीत, नाहीतर याचा लगदा होईल. बटाटे हे अशा पद्धतीने उकडून घ्यायचे आणि ह्याला हातानेच अशा पद्धतीने थोडं कुस्करून घ्यायचं. जर तुम्ही याला किसणीने किसला तर तो याचा जास्त लगदा तयार होईल, त्यामुळे हातानेच याला थोडंसं अशा पद्धतीने फोडून घ्यायचं. जर तुम्ही कुकरला 3 शिट्ट्या करून जर बटाटा शिजवत असाल नेहमीच्या भाजीसाठी, तर 2 शिट्ट्या बटाट्या वड्यासाठी करून घ्यायच्या. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक साधारण 2 मिरची, आलं आणि एक 2-3 लसणाच्या पाकळ्या घालून याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये जिरे, मोहरी आणि आपण जी मिरचीची पेस्ट बनवली ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आणि याला थोडंसं मिरचीचा कच्चेपणा जाण्यासाठी थोडंसं याला परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता मी हाताने थोडासा कुस्करून घेतलेला आहे. त्यानंतर चिमटभर हिंग घालायचं आणि हळद घालून पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हा कुस्करलेला यामध्ये बटाटा घालून घ्यायचा. आता हा बटाटा यामध्ये थोडा मिक्स करायचा. आता इथे एक दुसरी टीप महत्त्वाची म्हणजे की ही भाजी करत असताना आपण तेल यामध्ये जास्त वापरायचं नाही. साधारण एखादा चमचाच यामध्ये तेल घालून घ्यायचं. आपल्याला जास्त हे तेलकट बटाटे भाजी करायची नाही. आता यावेळी गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता पुन्हा ह्याला मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे आपलं मीठ हे लागलं पाहिजे, अशा पद्धतीने बटाटे भाजीला चांगली बटाटा मिक्स करून घ्यायचा. आणि जर मोठा बटाटा यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल तर अशा पद्धतीने कढईमध्ये याला थोडंसं अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर ही बटाटे भाजी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची. आता सारणासाठी आपण 1 वाटी इथं बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर साधारण एक अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि चिमटभर हिंग घालून घ्यायचं आणि चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे आणि थोडं पाणी घालून आता आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे आपण बॅटर जास्त पीठ हे घट्ट देखील करायचं नाही आणि एकदम पातळ देखील करायचं नाही. जर पीठ पातळ झालं तर आपले वडे हे व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे मीडियम असं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे आणि एकदम घट्ट देखील हे पीठ बनवायचं नाही. थोडं लागेल तसे पाणी घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीने याचं पीठ झालं पाहिजे, की जास्त पातळ पण झालं नसलं पाहिजे आणि जास्त घट्ट देखील झालं नाही. अशा पद्धतीने मीडियम असं याचं पीठ करून ठेवायचं. आता इकडे आपली बटाटी भाजी देखील पूर्णपणे थंड झालेली आहे आणि आता याचे आपण गोळे बनवून घ्यायचे. हातामध्ये अशा पद्धतीने थोडी भाजी घेऊन याचा असा गोल गोळा बनवून घ्यायचा आणि थोडासा याला प्रेस करून अशा पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे. इथं मी अशा पद्धतीने इथे सगळे हे वडे बनवून घेतलेले आहेत. आता मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल थोडं गरम झाले का थोडंसं आपण यामध्ये बेसन घालून बघूया. आता आपण हे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता या बेसनमध्ये हा वडा अशा पद्धतीने डीप करून चमच्याने याला एक करून सोडून घ्यायचा. अशा पद्धतीने तेलामध्ये एक वडा सोडून घ्यायचा. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने चमच्याने वडा सोडून घ्यायचा. आणि बटाटे वडा करत असताना तेल देखील चांगलं गरम करून घ्यायचं. जर तेल गरम नसेल तर बटाटा वडा आपला तेलकट होऊ शकतो, त्यामुळं तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच यामध्ये वडे सोडून घ्यायचे. आणि गॅस अजिबात फुल करायचं नाही आणि लो देखील करायचं नाही. लो गॅस केला तर वडे आपले तेलकट होतील. त्यामुळे मीडियम गॅसवर हे चांगले 3 ते 4 मिनिट तळून घ्यायचे. आता साईडला जे हे बेसन एक्स्ट्राचे जे झालेले आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि 3 ते 4 मिनिट याला चांगला कलर येईपर्यंत वडे आपण तळून घेणार आहोत. मीडियम साईजवर वडे तळून घ्यायचे.
आणि ही बटाटा वडा अगदी गाड्यावर मिळतो, सेम याची चव अगदी तशीच लागते. अलटीपलटी करून दोन्ही बाजूने हे वडे आपण चांगले तळून घ्यायचे आहेत. आता जवळजवळ एक 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आता आपले हे वडे चांगले कुरकुरीत झालेले आहेत आणि याला आता आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने मी बाकीचे देखील वडे तळून घेणार आहे. तर इथं आपले अशा पद्धतीने हे वडे देखील तळून झालेले आहेत आणि याची चव सेम अगदी विकत गाड्यावर वडा मिळतो सेम अशी चव तशीच लागते. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.